विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकूया कॅटाड्रॉमस मायग्रेशन. कॅटाड्रॉमस मायग्रेशन म्हणजे तरी काय? प्रजनन करण्यासाठी जेव्हा फ्रेश वॉटरमधील मासे नदीतून समुद्राकडे स्थलांतर करतात त्याला म्हणतात कॅटाड्रॉमस मायग्रेशन. इट इज द मायग्रेशन ऑफ फ्रेश वॉटर फिशेस फ्रॉम रिव्हर टू सी ड्युरिंग ब्रीडिंग सीझन फॉर स्पॉनिंग. प्राचीन ग्रीसपासून ते 19व्या शतकापर्यंत एक कोड, एक गुपित शास्त्रज्ञांना सुटत नव्हतं. ते म्हणजे ईल माशांचे प्रजनन होते तरी कसे. अनेक शास्त्रज्ञांनी यावर अभ्यास केला होता, पण सर्व निष्कर्ष अगदी चुकीचे ठरले. द ग्रेट सायंटिस्ट Aristotle said, eels are spontaneously emerging from mud during rainy season. सायंटिस्ट प्लिनी यांच्या युक्तिवादानुसार ईल मासे स्वतः दगडावर किंवा खडकांवर त्यांचे अंग घासतात, ज्यामुळे नवीन पिल्लं जन्माला येतात. काही शास्त्रज्ञांच्या मते ते छतावर प्रगटतात, तर काहींच्या मते माशांच्या गिल्सपासून तयार होतात. एवढंच काय, तर बीटल्स म्हणजे भुंगे यांच्या शरीरातून जन्माला येतात. असे अनेक तर्कवितर्क लावले गेले होते. हे गुपित उलगडण्यासाठी तर एका शास्त्रज्ञाने जवळपास 400 ईल मासे डिसेक्ट करून पाहिले, पण त्यांचे टेस्टिकल सापडले नाहीत, एग्ज किंवा ओव्हरी सापडल्या नाहीत. द बेसिक क्वेश्चन वॉज, वाय डज अन ईल हॅव नो टेस्टिकल ऑर ओव्हरी? French zoologist Is Delage solved this mystery in 1886. ॲक्च्युअली फ्रेश वॉटर अंगुलाच्या जीवनाची सुरुवात अटलांटिक महासागरातील बर्मुडा ट्रायंगलजवळ असलेल्या सार्गॅसो समुद्रापासून होते. सुमारे 40 दशलक्ष वर्षापूर्वी त्यांनी स्थलांतराचा मार्ग स्थापित केला असावा. युरोपियन इल अंगुला or Anguilla vulgaris and the American ill Anguilla rostrata both migrate from continental rivers to the Sargasso Sea of Bermuda in the Atlantic for spawning. हा एक समुद्रातील खूपच लांबचा प्रवास आहे. सुमारे 6500 किलोमीटरचा प्रवास फक्त 300 दिवसात तो पूर्ण करतो. त्यांच्या प्रवासापूर्वी त्यांच्या शरीरात काही बदल व्हायला लागतात. त्यांच्या शरीरात जास्तीत जास्त चरबी म्हणजे फॅट स्टोअर करतात, जे त्यांच्या प्रवासात रिझर्व फूड म्हणून कामी येते. शिवाय पिवळ्या किंवा गोल्डन रंगांचे मासे आता चंदेरी किंवा राखाडी रंगाचे होतात. पचन संस्थापन अंकुचन पावते, म्हणूनच ते अन्न प्राशन करीत नाहीत. डोळे मोठे व्हायला लागतात, त्यामुळे त्यांची दृष्टीसुद्धा आता तीक्ष्ण व्हायला लागते. त्याचबरोबर इतर अवयवसुद्धा संवेदनशील होऊ लागतात. श्वसनाचे कामसुद्धा आता कातडी करू लागते आणि गोनॅड्स परिपक्व होऊन मोठे होतात. काही वर्षापूर्वी ज्या समुद्रात ते जन्माला आले होते त्याच सार्गॅसो समुद्रात आता मादा ईल योग्य ती सुरक्षित जागा शोधेल आणि 1 ते 8.5 दशलक्ष अंडी घालून त्यावर मेल नाव रिलीज स्पर्म्स टू फर्टिलाइज ऑल एग्ज. आफ्टर स्पॉनिंग दे डाय. 3-4 दिवसांनी लहान लहान लार्व्हे जन्माला येतात. त्यांना लेप्टोसेफॅलस लार्वा असं म्हटलं जातं. यामध्ये मोठा योकसॅक आणि ऑइल ड्रॉपलेट स्टॉक असतो, ज्यामुळे पिलांना बरेच दिवस पुरेल एवढी एनर्जी त्यात सामावलेली असते. व ऑइल ड्रॉप्समुळे पिलांना हलकेपणा येऊन पाण्यावर तरंगण्याकरिता आणि पोहण्यासाठी त्याला मदत होते. पहिल्या 2 आठवड्यांमध्ये त्याची लांबी आता 3 ते 7 मिलीमीटर एवढे होईल. या कालावधीत ऑर्गन सिस्टीम डेव्हलप व्हायला लागतात, ज्यामुळे लार्व्हेमध्ये वेगवेगळे बदल दिसायला लागतात. आता त्यांचे दातही बाहेरच्या बाजूने वाढताना दिसतात व डोळे मोठे होतात. त्यांना स्वतःचा आहार घेण्याची व नद्यांपर्यंत पोहोच जाण्याची उपजत कला जागृत होते. जवळपास 1 वर्षापर्यंत त्यांचा हा प्रवास सुरू असतो व हजारोच्या संख्येने लार्व्हे इश्युराईन वॉटर झोनपर्यंत येऊन पोहोचतात. अजूनही त्यांचे संपूर्ण शरीर
पारदर्शी असते, म्हणूनच त्यांना ग्लास ईल असे म्हणतात. आता त्यांची लांबी 50 ते 100 मिलीमीटर एवढी होईल. यानंतरची तिसरी स्टेज म्हणजे एल्व्हर्स. त्याला आपण ज्युव्हेनाईल स्टेज असं देखील म्हणतो. इशुराईन किंवा फ्रेश वॉटरपर्यंत पोहोचल्याबरोबर त्यांना रंग येऊ लागतो व सर्व एल्व्हर्स फ्रेश वॉटर नद्यांमध्ये पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहत जातील. त्याला कॉन्ट्रनॅटंट मुव्हमेंट असे म्हणतात. एल्व्हर्सच्या तोंडात बसेल किंवा सामावू शकेल असे लहान मोठे सर्व प्रकारचे अन्न भक्षण करू लागतात. मग ते वनस्पती असो की प्राणी, म्हणूनच त्यांना ऑम्निव्होर्स असे म्हणतात. इन द नेक्स्ट डिकेड they develop into fourth stage, that is yellow eel. Yellow eel grow up to 80 centimeter and finally it reaches to sexual maturity, now called as silver eel, as body color becomes silvery gray. The European eel can spawn starting at 7 years old, and the oldest of this species that has been found in the wild was 85 years age. These conditions may include fat content, water quality, temperature, prey availability, river height, and water flow rate. This variability allows some eels to live even 50 to 70 years. अशा पद्धतीने आपण कॅटाड्रॉमस मायग्रेशन शिकलो. Let us see the recap of the Catadromous migration. Migration of freshwater fishes from river to sea for the purpose of breeding or spawning is called as Catadromous migration. The best example we studied is the Anguilla species, which migrate from continental rivers to the Sargasso Sea of Bermuda in Atlantic for spawning, crossing Atlantic Ocean. This is one of the longest journey in the ocean. They migrate about 6,500 kilometers. Before and during the migration, some physiological changes occur in their bodies. They deposit large amount of fat. Color changes from yellow to metallic silvery gray. Digestive tract shrinks and they stops feeding. Eyes get enlarged and vision sharpens. Some sensory organs also become sensitive. Skin acts as a respiratory organ and gonads get mature and enlarged. Female lay eggs in suitable spawning ground and are fertilized by males. After spawning, they die. Larva hatches out within 2 or 3 days and develop into leptocephalous larva. Larvae have instinct behavior. They move towards the continental rivers, which is the feeding ground from where their parents came. Leptocephalous larva is converted into glass eel. Its body is transparent and it grows up to 50 to 100 mm in its length. Glass eels are converted into elvers. Elvers are the juvenile stages and it reaches to the estuarine zone or up to the freshwater rivers. In the next stage, it develops into yellow eel, which grows up to 80 centimeter. Finally, it reaches to the sexual maturity, now called as silver eel, as body color becomes silvery gray. It may take 10 to 30 years. It depends on the physicochemical parameters of the surrounding.